हो काशी, पण म्हणून तुला सोडून दुसरं लग्न? खरं सांगतो, मला ही कल्पनाही करवत नाहीये. हो, मान्य आहे मला. पण समजा जर आपण तिला नकार दिला असता आणि तिने उडी मारून जीव दिला असता, तर आयुष्यभर आपण स्वतःला माफ करू शकलो असतो. आई, तुझं दर्शन झालं, खूप बरं वाटलं. मी तर यांच्या आयुष्यातून, या गावातून कायमचे निघून गेले होते. असं नाईलाज होतं म्हणून मला परत यावं लागलं. मला वाटलं होतं की हे चित्राबरोबर लग्न करतील, सुखी संसार करतील. मग मी यांच्या आयुष्यात अडचण बनून का राहू? आई, यांच्या सुखासाठी मी तुझ्याकडे याचनाही केली होती ग. पण जेव्हा मी सूर्या भाऊजींचं फोनवरून बोलणं ऐकलं, तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्यांच्या मागची संकट कधीच संपणार नाहीये. मला सांगाय, त्यांच्या जीवाला धोका असताना आणि ते मी माझ्या डोळ्यातून पाहिलं असताना मी शांत कशी राहू? आता मरायचं म्हणशील तर मी माझा जीव देऊ शकत नाही ग. माझ्या पोटात त्यांचं बाळ आहे, त्यांचा वारस. मी आई होणार आहे, मला काहीच मार्ग सुचत नाहीये ग. मी काय करू आई? मला मार्ग दाखव आई, मला मार्ग दाखव. चला, चित्राने एकदाची बाजी मारली. मला तर वाटतंय हत्तीवर बसव आणि गावभर साखर वाटावी. काकू, आज मी काशीचा काटा काढण्याची पहिली पायरी चढली. लग्न झाल्यावरती काशी या घराच्या बाहेर असेल. ते सगळं ठीक ग, पण तू कसला वेडेपणा करत होतीस? उडी बिडी मारायचं काय मनात आणलंस तू? संजयने जर नकार दिला असता तर मारलीही असती. हो, जर मी आयुष्य संजय बरोबर काढण्याचं ठरवलंय तर त्याचा नकार ऐकल्यावर मी जगू कसं? आणि मामी, त्याने तो होकार दिलाय ना, मग कशाला हा विषय? हो, ए बरोबरच आहे म्हणा. पण बाई ग, त्याचं मत परिवर्तन होण्याआधीच लग्न झालेलं बरं. हो हो, तुम्ही अगदी माझ्या मनातलं बोललात बघा. लग्न तर होईलच, पण जोडप्याने जी भिरायच्या देवळात ओटी भरायची आहे, संजय सोबत काशी नसेल, संजय सोबत मी ओटी भरणार. घरी जावं तर मला दोघांचं प्रेम दिसतंय, सुखी संसार दिसतोय. आणि नाही जावं तर यांच्या जीवाला असलेला धोका दिसतोय, माझ्या बाळाचं भविष्य दिसतंय. आई, तुझ्या या काशीला मार्गदर्शनाची गरज आहे ग. मला मार्ग दाखव आई, निर्णय घ्यायला माझी मदत कर.
मला मार्ग दाखव आई, मला मार्ग दाखव. संजय मी काय ऐकतोय हे? तू चित्राशी लग्न करायला तयार झालायस? खरंय भाऊ काका, तुम्ही पण लागा तयारीला. तुला लाज नाही वाटत हे बोलताना? आधीच एक लग्न झालेलं असताना तू दुसऱ्या लग्नाचा विचारच कसा करू शकतोय? हे संस्कार केले तुझ्यावर आणि त्या काशीचं काय? ती बिचारी तुझ्या सुखासाठी सगळं काही निमूटपणे सहन करत आली आहे आणि तू तिच्या सुखाची जबाबदारी कोणाची आहे? भाऊ काका, मी जे काही करतोय ते अगदी विचारपूर्वक करतोय. हे बघा, मी जर आता लग्नाला होकार दिला नसता तर त्या चित्राने आत्महत्या केली असती. काशी अशा धमक्या देत नाही ना, हेच चुकतं तिचं. अरे पण तू तर विचार कर ना, इतके दिवस लांब राहून सुद्धा ज्या दिवशी तुझं आणि चित्राचं लग्न होणार होतं नेमकी त्या दिवशी ती परत आली, म्हणून तो अनर्थ टळला. आणि तू आता पुन्हा तेच करायला निघालायस, तेही तिच्या समक्ष. पण भाऊ काका, माझ्याकडे पर्याय नव्हता आणि मला हौस नाही दुसरं लग्न करण्याची. परिस्थितीचा विचार करता मला घ्यावा लागला हा निर्णय. संजय, तुझा हा निर्णय पर्याय असू शकत नाही, कायद्याने सुद्धा नाही. अरे तुझ्या स्वतःच्या बायकोवर अन्याय करताना तुला काहीच नाही वाटत? ठीक आहे, नाही तू त्या चित्राला सांग की तू काशी शिवाय कोणाही बरोबर राहू शकत नाही आणि तेच नैतिक आहे. मग तिला जे वाटेल ते वाटू दे. बस झाला भाऊ काका, मघापासून ऐकून घेतोय. काशी तुमची लाडकी आहे म्हणून तुम्ही तिच्या एकटीचा विचार करू शकता, पण मला तसं नाही करता येणार भाऊ काका. घरातल्या प्रत्येकाच्या सुखाचा आणि या घराच्या शांतीचा विचार करावा लागतो मला. पण या घराच्या शांती करता नेहमी काशीनीच का बळी जायचं? भाऊ काका, तुम्ही ज्या काशीच्या हक्काबद्दल मगापासून ओरडून ओरडून सांगताय, तिनेच या लग्नाला परवानगी दिली आहे. हो, काशीची या लग्नाला संमती आहे आणि तिची संमती आहे हे बघूनच मी या लग्नाला होकार दिलाय. काशीनी? काशी हो कसं म्हणाली? आता हे सगळं तुम्ही तिलाच विचारा भाऊ काका. भाऊ काका, तुमच्यासाठी खूप सोपं आहे कुण्या एकाचा विचार करणं, कुण्या एकाची बाजू घेऊन बोलणं. पण मी या घराचा सदस्य आहे आणि या घरातल्या प्रत्येकाच्या सुखाचा विचार करणं माझी जबाबदारी आहे. नाही होऊ देणार.
माझ्यावर कितीही संकट येऊ दे ग, मी ते सहन करेन. या आधी सहन केलेत माहिती आहे तुला, पण मी यांच्यासाठी माझ्या बाळासाठी कोणत्याही अग्निदिव्य पार करायला तयार आहे. काशी म्हणा ना, बबली काय? बबली सारखं वागलीस म्हणून बबली म्हणतोय. तुला कोणी सांगितलं होतं लग्नाला होकार द्यायला? तुला कल्पना आहे तू काशीच्या आयुष्याचं किती मोठं नुकसान केलंयस? उद्या ती परत आली आणि तिने संजयचं आणि चित्राचं लग्न झालेलं बघितलं तर तिला किती दुःख होईल याचा विचार केलास तू? आणि मुळात काशीच्या आयुष्याबद्दल निर्णय घेण्याचा अधिकार तुला दिलाच कोणी? हो भाव, आता तुझी काशी तर नाहीये ना इकडे. आता जो काय प्रकार झाला त्याला उत्तर आपल्यालाच द्यावं लागलं ना. आपण मी विचार केला की काशी होती तो कैसा होता. तूच बोलला होतास ना की काशी नेहमी दुसऱ्यांच्या सुखाचा विचार करते. अरे इथे तर त्या विचित्राचा जीवाचा प्रश्न होता. आता अशा वेळी काशी अडली असती का? नाही, तिने तिच्या सुखाचा विचार केला असता आणि हो म्हटलं असत. आपण बी तेच केलं. अगं पण बबली, उद्या काशी परत आली तर मी तिला काय उत्तर देऊ? अरे भाव, सांग ना तिला सांभाळून घे म्हणून. ऍडजस्ट करेल ती ऍडजस्ट. रे भाव, ते तुला अजूनही असं वाटत ना की आपण बबली सारखं वागलो तर माफ कर आपल्याला. पण जर काशी इथे असती ना तर तिने हेच केलं असत. अरे आपण सांगतो, जर आपण अशा परिस्थितीत असतो ना तर गेलो असतो वरती त्या विचित्राकडे, धू धू धुतली असती तिला आणि फेकली असती तिकडनच. टोपी काय कळतच नाही. आता तूच ठरव काय ते. मारता कायद्याने फार मोठा गुन्हा केलाय तुझ्या नवऱ्याने. अरे गुरुवा, तुला काय वाटलं? तुझ्या या पैशाने मी बंगला बांधेन? हे बघ, लाज घेऊन काम करणारी माणसं असतील. मी नाही त्यातला. तू मला लाज देतोस? ते पोलीस स्टेशन मध्ये येऊन? अरे माझ्यासारख्या इमानदार पोलीस अधिकाऱ्याला तू विकत घ्यायला जातो? हे पोलीस स्टेशन म्हणजे माझं मंदिर आहे, मंदिर. आणि ही वर्दी माझं दैवत आहे, दैवत. साहेब, चूक झाली असेल त्यांची, माफ करा. काय बोलताय सरजी तुम्ही? कोणाला माफी? या गुरुवाला? अरे माझ्यासारखा इमानदार पोलीस अधिकारी अख्ख्या पोलीस खात्यात नाहीये. पण याने आणि भाऊने मला त्या दागिन्यांच्या प्रकरणात अडकवलं आणि माझ्या वर्दीवर डाग लावला. आता बघ मी काय करतो ते. ही तुझी बायको कोयना, खूप प्रेम करतोस ना हिच्यावर. आता ही इथे जेलमध्ये चढणार, इथे तिचं बाळंतपण होणार.
आणि याच्या बाळासकट ही जेल मध्ये चढणार. काय कोयने अनोखे संस्कार होतील नाही तुझ्या बाळावर आता. गुरुवा भोग आता आपल्या कर्माची फळ. काशी काशीपुरी काय केलंस? आता आपलं आयुष्य दुसऱ्याला देऊन टाकलंस. खुदा त्या तुम्ही सांगा मी काय करायला हवं होत? एखाद्याच्या जीवापेक्षा काही महत्वाचं असू शकत का? माझ्यामुळे जर चित्राने जीव दिला असता तर मी स्वतःला कधीच माफ करू शकले नसते. आणि माझ्या एका चुकीच्या निर्णयामुळे कोणी आपला जीव देऊ नये म्हणून मी. अग पण पोरी तुझं काय? कोदात यांच्या सुखात माझं सुख आहे. चित्राचं यांच्यावर खूप प्रेम आहे. कदाचित कदाचित माझ्यापेक्षाही जास्त. ती त्यांना सुखी ठेवेल. मी त्या दोघांचा सुखी संसार बघून माझा घेतलेला निर्णय बरोबर होता याच समाधान नाही. काशी काशी अगं आता हे समज तुला सोपं वाटते पण चौथी बरोबर दिस काढणं ही काय खायची गोष्ट नाही. सारखे हे वेदावे अग नवरा माझा कि तुझा या समध्या गोष्टी सहन करावे लागतील ना तुला. गोदात्या माझा यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. हे माझ्यावरच प्रेम करतात. त्याचा नाईलाज आहे म्हणून ते चित्राशी लग्न करतात. तिथं जीव वाचावा म्हणून. आणि राहिला प्रश्न चित्राचा तर तिच्यावर मी बहिणीची इतकी माया करीन की ती माझ्याबद्दल कधी काही वाईट विचार करणारच नाही. धन्य आहेस ग पुरी तू. अग किती सहज स्वीकारलंस ये. ह्याचा त्रास नाही होत तुला? त्रास का नाही होणार गोदात्य? आजपासून माझा नवरा फक्त माझा नसून का दुसऱ्या बाईचा होणार आहे. या गोष्टीचा मला त्रास नाही होणार. पण मंगल कार्यात आपलं रडगाणं गाऊन इतरांना त्रास का द्यायचा? हे बघ अजूनही येळ गेलेली नाही. संजय अजूनही फकस्त तुझाच आहे बघ. हे चित्रा नावाचं संकट अजूनही टळू शकतं बघ. आज फकस्त जोड्यानं देवीसमोर वटी भरा आणि समजी संकट सोडून द्या देवीच्या खांद्यावर. मग बघ वर्षभरात गोकुळ कसं नांदते ते. खुदात्या तसंही यांचं आणि चित्राचं लग्न होणार आहे तर मी कशाला भरू ओटी? त्यांनाच भरू द्या ना. अग बोरी असं करू नकोस. अग पार आयुष्याची मात होईल बघ. हा आजही त्याची फकस्त तूच लग्नाची बायको आहेस. तुझा देवीवर विश्वास आहे ना? मग त्याच्यासाठी तरी देवीची वटी भर ना. गोकुल बोले तो बच्चा म्हणजे आता तो संजय आपल्या जवळ येणार. नाही नाही देवी बहुत पॉवरफुल आहे. काहीतरी करायला हवं. तुझी लीला अगाध. तुम्हाला मार्ग दाखवलास. तुझे संकेत कळला मला. वेळ पडली तर कठोर हो. चंडिकेचं रूप धारण कर. पण मोहित्यांच्या घरचा दिवा विझू देऊ नकोस. असं सांगायचंय ना तुला? आई जर तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी असला तर
मी कोणत्याही संकटाला सामोरे जाऊ शकेन. कधीच घाबरणार नाही. तुझा हात फक्त माझ्या पाठीवर असू दे. मला आशीर्वाद दे आई. वैद्य बुवा तुम्ही काय बोलत होतात? मी म्हणत होतो देवी समजा भक्ती होय, पण काही करत का नाही तेच कळत नाही. पण तुम्ही काय बोलता हेच कळत नाहीये मला. आता हे बघा ना, काशी असताना संजयच्या जीवनात चित्रा येऊन बसली आहे. काशीचे समजे हक्क तिला पाहिजेत, सगळ्यांची संमती तिला. कामिनीबाई तर दोघांचं लग्न लावायला निघालेत. म्हणजे काशी असताना दुसरं लग्न बोला चित्र साहेब हे समज. आता या मोठ्या लोकांच्या मध्ये आपण काय बोलणार? मागच्या वेळेला काशी नाही असं बघून त्या संजयचं लग्न चित्राशी लावायला निघाले. आता काशी आली म्हणून बरं झालं ते लग्न मोडलं. हा, यांच्या आणि चित्राच्या लग्नात मी कधी आले? आली आली भाग्यलक्ष्मी.